हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे ऑनलाईन स्टडी विथ शीतल. मी शीतल, असिस्टंट टीचर, सांदीपणी विद्यासागर विद्यालय, कोल्हापूर. आज आपण पाहणार आहोत स्टँडर्ड 5th सब्जेक्ट एन्व्हायरमेंटल स्टडीज चॅप्टर 3 द अर्थ अँड इट्स लिव्हिंग वर्ल्ड. लेट्स स्टार्ट. चॅप्टर 3 द अर्थ अँड इट्स लिव्हिंग वर्ल्ड म्हणजेच पृथ्वी आणि जीवसृष्टी. लुक द पिक्चर. दिस इन्फॉर्मेशन वी गेट ऑन द ऑल लेसन. ओके. नेक्स्ट, the some question ask you. Can you tell? First question is where do you get water from? तुम्हाला पाणी कोठून मिळते सांगा बरं. सेकंड क्वेश्चन आहे where do we lay the foundation of building? आता तुमचं घर आहे ना, ते कशावर बांधलेलं आहे, कशाच्या आधारावर बांधलेलं आहे बघा, सांगा बरं. बरोबर. क्वेश्चन नंबर 3 what need do we meet through breathing? तुम्ही श्वासोश्वास घेता ना, मग तुम्हाला श्वासोश्वास करण्यासाठी कशाची गरज लागते आणि ही गरज तुम्ही कशी भागवता सांगा बरं. बरोबर. क्वेश्चन नंबर 4 फ्रॉम वेअर डज द अर्थ गेट लाईट अँड हीट? आपल्या पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता कोणापासून मिळते? बरोबर, सूर्यापासून. चला तर मग पुढचा भाग पाहूया. On the surface of the earth we find land in some places and water in other. The earth is surrounded by the atmosphere. There are living things on land, in water and in the air. बघा, आपला पृथ्वीचा पृष्ठभाग जो आहे तो काही भागात जमीन तर काही भागात पाणी असा आहे आणि पृथ्वीभोवती आपल्या काय आहे, हवेचं वातावरण आहे. There are living things on land, in water and in the air. आणि जमिनीवर, पाण्यात आणि हवेत ह्या सगळीकडे सजीवांचे अस्तित्व असते. द सन इज द कॉज ऑफ मेनी नॅचरल प्रोसेसेस ऑन द अर्थ. वॉटर, लँड अँड एअर कॉन्स्टिट्यूट इन्व्हॉल्व ऑफ द अर्थ, नेमली द हायड्रोस्फिअर, लिथोस्फिअर अँड ॲटमॉस्फिअर. बघा, तर आपल्या पृथ्वीवर ज्या सगळ्या काही घडामोडी घडत असतात, नैसर्गिक घडामोडी, त्यांना कोण कारणीभूत आहे तर सूर्य. आणि पृथ्वीवर जमीन, पाणी, हवा आणि सजीव हे शिलावरण, जलावरण आणि वातावरण आणि जीवावरण यांचे प्रतिनिधित्व करत असतात. द बायोस्फिअर स्प्रेड इन ऑल द अदर 3 स्पेअर्स. जीवावरण जे आहे ते इतर 3ही आवरणात आपल्याला दिसून येते. बघा, फर्स्ट पॉईंट इज आपला काय आहे की आता हे जे वेगवेगळे सगळे आवरणाचे भाग दिलेले आहेत तर त्यांच्याबद्दल सखोल माहिती आपल्याला घ्यायची आहे. द स्पिअर्स ऑफ द अर्थ. फर्स्ट इज द लिथोस्फिअर अँड द हायड्रोस्फिअर म्हणजे शिलावरण आणि जलावरण. द अर्थ्स क्रस्ट इज हार्ड. इट इज मेनली मेड ऑफ रॉक्स. पृथ्वीचं बाहेरील कवच जे आहे ते कसं आहे, एकदम कठीण आहे आणि ते माती आणि खडकांपासून बनलेलं आहे. When we travel in hilly regions, we see layers of soil and rocks along road cuts. बघा, ज्यावेळी आपण डोंगराळ भागातून प्रवास करतो त्यावेळी आपल्याला जमिनीचे किंवा खडकांचे काय दिसतात, थर दिसतात. We see grassy expanse of the land in some places and only sand in the others. काही ठिकाणी आपल्याला गवताळ प्रदेश दिसतो तर काही ठिकाणी ओसाड किंवा वाळूचा प्रदेश आपल्याला दिसत असतो. The land is covered with crops in some places and with forest in others. तर काही ठिकाणी आपल्याला जमीन कशी दिसते, पिकांनी भरलेली दिसते, झाडांनी झाकलेली दिसते, तर काही ठिकाणी आपल्याला घनदाट जंगल पसरलेलं दिसत असतं. समटाइम वी गेट टू सी द डीपर लेअर ऑफ सॉईल इन टू विच ट्री रूट्स स्प्रेड. काही ठिकाणी बघा की झाडं आपल्याला मुळांनी भरलेल्या मातीचे खोलवरचे थर दिसतात तर काही ठिकाणी आपल्याला झाडांच्या मुळांनी दुभंगलेले खडक आपल्याला दिसत असतात. ॲट ऑदर्स वी सी रॉक स्प्लिट पार्ट बाय द ट्री रूट्स म्हणजे झाडांच्या मुळांनी ते खडक जे आहेत ते दुभंगलेले आपल्याला दिसत असतात. देअर आर जेंटल माउंटेन स्लोप ॲज वेल ॲज शेअर क्लिफ्स ऑफ रॉक्स. काही ठिकाणी आपल्याला खडकांचे उंच सुळखे दिसत असतात.
ऑल दीज लँड्स फीचर्स आर अ पार्ट ऑफ द अर्थ्स लिथोस्फिअर. मग हे सगळे जे भाग आहेत ते कशाचे भाग आहेत तर शिलावरणाचे भाग आहेत. मच ऑफ द अर्थ सरफेस इज इक्विप्ड बाय वॉटर. द लिथोस्फिअर एक्सटेंड अंडर दिस वॉटर टू. मग पृथ्वीचा बराचसा भाग जो आहे तो पाण्यानं झाकलेला आहे आणि या पाण्याखालीही सुद्धा शिलावरण असते. पृथ्वीचे बाहेरील कवच व त्याखालीचा थर यांचाही काही भाग मिळून शिलावरण बनते. अबाउट अ थर्ड ऑफ द सरफेस ऑफ द अर्थ कन्सिस्ट ऑफ लँड. अ वॉस्ट कंटिन्युअसली स्ट्रेच ऑफ लँड इज कॉल्ड अ कंटेंट. बघा, पृथ्वीच्या सुमारे 1/3 भाग जो आहे तो काय आहे जमिनीचा आहे आणि जमिनीच्या सलग व मोठ्या भागास काय म्हणतात खंड असं म्हणतात. कंटेंट म्हणजे खंड. द लँड ऑन अर्थ इज डिवायडेड इंटू 7 कंटेंट्स. बघा, आता आपल्या पृथ्वीचा जो सगळा भाग आहे, अखंड पृथ्वीचा जो भाग आहे तो सलग नाही आहे तर तो 7 खंडामध्ये विभागलेला आहे. दे आर एशिया, युरोप, आफ्रिका, नॉर्थ अमेरिका, साऊथ अमेरिका, अंटार्क्टिका अँड ऑस्ट्रेलिया. आशिया इज द लार्जेस्ट कंटेंट अँड ऑस्ट्रेलिया इज द स्मॉलेस्ट. आशिया हा सगळ्यात मोठा खंड आहे आणि ऑस्ट्रेलिया हा सगळ्यात छोटा खंड आहे. द लँड इज नॉट इवन इन ऑल प्लेसेस. द अनइवननेस गिव्स डिफरंट शेप्स टू द लँड इन डिफरंट प्लेसेस. बघा, तर जमीन सगळीकडे सपाट किंवा सारख्या उंचीची नसते तर तिच्या उंचीमध्ये उंच सकलपणा आपल्याला दिसून येतो आणि त्या उंच सकलपणामुळे जमिनीला विशिष्ट आकार प्राप्त होतात. दे आर कॉल्ड लँडफॉर्म्स आणि त्यांना काय म्हणायचं आहे भूरूपे असं म्हणायचं आहे. इन द पिक्चर अबोव यू कॅन सी सम लँडफॉर्म्स लाईक द प्लेन, हिल्स, माउंटेन, इट्स. आणि आपल्याला बघा इथं एक चित्र दिलेलं आहे आणि त्यामध्ये आपण ही सगळी लँडफॉर्म्स बघू शकतो. नेक्स्ट बघा, 2/3 of the earth's surface is covered with water. 2/3 of the earth's surface is covered with water. Most of this water is in the ocean. बघा, पृथ्वीचा पृष्ठभागाचा सुमारे 2/3 भाग जो आहे तो पाण्याने व्यापलेला आहे आणि यापैकी बहुतांश पाणी जे आहे ते महासागरामध्ये सामावलेलं आहे. ओशन वॉटर इज सॉल्टी. महासागरातलं पाणी जे कसं आहे ते खारं आहे. देअर आर 5 ओशन नेमली द अटलांटिक, पॅसिफिक, आर्टिक, द साऊथर्न ओशन अँड द इंडियन ओशन. बघा, तर आपल्या पृथ्वीवर 5 प्रकारचे 5 महासागर आहेत मोठे. त्यामध्ये अटलांटिक, पॅसिफिक, आर्टिक, हिंदी व दक्षिण महासागर हे 5 मोठे महासागर आहेत. द लँड अलॉंग द मार्जिन ऑफ अन ओशन इज कॉल्ड द कोस्टल रिजन्स. Water bodies of different shapes and size are formed along the coast. For example, sea, bay, strait, gulf, creek, etc. These water bodies are part of the ocean. मग बघा, तर जमीन यांच्या सीमा भागाला सागरतट, महासागर व जमीन यांच्या सीमा भागाला काय म्हणायचं आहे सागरतट किंवा किनारपट्टी म्हणायचं आहे. आणि किनारपट्टीवर वेगवेगळ्या आकाराची जलरूपे तयार होतात. त्यामध्ये मग समुद्र असेल, उपसागर असेल, सामुद्रधुनी असेल, आखात, खाडी इत्यादी आहेत आणि ही जलरूपे महासागराचेच काय आहेत भाग आहेत. नेक्स्ट पॉईंट इज सरफेस वॉटर म्हणजे जमिनीवरून वाहणारे पाणी. देअर आर मेनी स्ट्रीम्स ऑफ वॉटर फॉलोइंग ओव्हर द लँड. दिस वॉटर इज नॉट सॉल्टी बट फ्रेश. पृथ्वीवर जमिनीवर वाहणारे लहान मोठे पाण्याचे प्रवाह आहेत आणि ह्यातले पाणी खारे नसून कसे आहे ते गोडे आहे. These streams of water may be reed, brooks, stream or rivers. Reeds are the smallest and rivers the biggest. मग बघा, तर त्यांना ओहोळ किंवा ओढा म्हटलं जातं. नदी अशी यांची नावे आहेत. जे जमिनीवर पाणी वाहतं त्यांना नावं काय तर ओहोळ, ओढा आणि नदी. या जलरूपांपैकी ओहोळ हा सर्वात लहान आहे. रील्स तर नदी हे काय सर्वात मोठा आहे. रील्स, ब्रुक्स, स्ट्रीम्स जॉईन इच अदर टू फॉर्म रिव्हर. रिव्हर्स विच जॉईन टू मेक अ बिगर रिव्हर आर कॉल्ड इट्स ट्रिब्युटरीज.
बघा की ओहोळ ओढे जोडले जाऊन काय होतं, उपनद्या नद्या बनतात आणि एखाद्या जागी नदीचे पाणी नैसर्गिकरित्या उंचीवरून खाली पडते तेथे धबधबा तयार होतो. इन सम प्लेस अ रिव्हर cascades down a sudden drop. This forms a waterfall. All rivers eventually flow into the ocean. आणि बघा तर उंचीवरून जिथं पाणी पडतं तिथं काय तयार होतं, मग वॉटरफॉल धबधबा तयार होतो. आणि नद्या शेवटी जाऊन कुणाला मिळतात, तर सागरालाच मिळत असतात. तर पुढचं आहे बघा, त्यातलं पहिलं बघायचं आपल्याला लेक्स म्हणजे सरोवर. A water body formed by water collecting naturally in a low-lying area of land is called a lake. जिथं बघा जमिनीच्या एखाद्या सखल भागामध्ये नैसर्गिकरित्या पाणी साठून तयार झालेल्या मोठ्या जलाशयाला काय म्हणायचं, आपण सरोवर असं म्हणायचं आहे, म्हणजेच लेक्स. नेक्स्ट आहे वॉटर इन द फॉर्म ऑफ आईस. वॉटर पार्टिकल इन द क्लाउड्स फ्रीज अँड इन कोल्ड रिजन्स दे कम डाऊन इन द फॉर्म ऑफ स्नो. बघा की थंड प्रदेशात काय होतं, ढगातील पाण्याचे कण गोठतात आणि त्यांचे हिमकण तयार होतात आणि अशा प्रदेशामध्ये हिमवर्षाव होत असतो. वेन लेअर ऑफ स्नो पाइल्स अप ऑन द ग्राउंड दे फॉर्म आईस. When such layer of ice peels up in a low-lying area, they become enormous in size. This huge mass slips down a slope at a very slow speed. This is called a glacier. म्हणजे बघा तर मग हे हिमाचे थर जे आहेत ते एकावर एक काय होतात, जमिनीवर साचले जातात आणि मग त्यांचे बर्फ बनतो. असे बर्फाचे थर जे आहेत ते एकमेकावर रचले जातात, साचले जातात की त्यांचा मग मोठ्या आकाराचा काय होतो, मोठा आकाराचा बर्फ तयार होतो आणि जमिनीच्या उतारावरून ते थर अतिशय मंद गतीने खाली सरकत असतात आणि मग त्यांची पुढं काय होते, ग्लासियर तयार होते, म्हणजेच काय तयार होते, हिमनदी तयार होते. देअर आर ऑल्सो ह्यूज ब्लॉक्स ऑफ आईस फ्लोटिंग इन द सी. दे आर कॉल्ड आईसबर्ग्स. आणि मग समुद्रावर असे जे बर्फ तरंगतात, मोठे मोठे तुकडे तरंगत असतात, त्यांना काय म्हणायचं आहे, मग आईसबर्ग म्हणजे हिमनग म्हणायचं आहे. नेक्स्ट आहे पॉईंट ग्राउंड वॉटर. बिसाइड्स दिस वॉटर बॉडीज ऑन द अर्थ सरफेस देअर इज अ लॉट ऑफ वॉटर स्टोअर इन द अंडरग्राउंड लेयर्स. बघा तर ग्राउंड वॉटर म्हणजे भूजल. जमिनीवरील या जलसाठ्याव्यतिरिक्त जमिनीखाली सुद्धा खडकांच्या थरात खूप साठलेले पाणी असते, त्यांना काय म्हणायचं आहे, भूजल असं म्हणायचं आहे. ऑफ रॉक्स इट इज कॉल्ड ग्राउंड वॉटर. वी रीच इट बाय मीन्स ऑफ डच वेल अँड बोअरवेल्स. मेनी लेक्स अँड वेल्स गेट वॉटर फ्रॉम अंडरग्राउंड स्प्रिंग्स. मग विहिरी किंवा कूपनलिका यातून उपसून हे पाणी आपण वापरतो. अनेक सरोवरांना आणि विहिरींना जमिनीखालच्या झरामुळेच पाणी मिळत असते. द वॉटर ऑर आईस दॅट ऑक्युपाईज द अर्थ सरफेस, ग्राउंड वॉटर अँड द वॉटर वेपर इन द ॲटमॉस्फिअर टुगेदर फॉर्म द अर्थ हायड्रोस्फिअर. आणि पृथ्वीचा पृष्ठभाग आणि व्यापणारे पाणी आणि हिम आणि भूजल आणि वातावरणातील बाष्प या सगळ्या पाण्याच्या साठ्यांना एकत्रितपणे काय म्हणायचं आहे, तर जलावरण असं म्हणायचं आहे. तर इथंपर्यंतचा भाग समजलेला आहे का तुम्हाला? तर आपण ह्याचा पुढचा भाग नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.